पाहुणे आले आमच्याकडे आणि अचानक आलेली पाहुणे ती अचानक आलेली का वाचा ना सख्खा एकदम असा ब्लड रिलेशन. फोटो भेटलेत आपले. हे बघा फोटोचा अल्बम भेटलाय. एकदम एकदम जवळून दाखवत्या जवळून बघा कोण आहे ओळखा एकदम. शिफ्टिंग तर अगदी नकोस झालंय जाम थकायला झालंय आम्हाला. आगाऊ पोरं मस्तीखोर पोरं आणि बघा हे आपले दोघं बछडे बघा हा मस्तीखोर दोघं पण आता ना बऱ्यापैकी रुळले तर खूप छान प्रकारे रुळलेले आहेत दोघं जण. त्यांच्याशी मस्तीवर अशी चालू असते जशी गावी करायची ना तशी चांगली सुरुवात झालेली आहे. हे बघा हे सुरुवात झाली दोघांची आणि आता त्यांना पेडिग्री दिलेली खायला ती पण बघा थोडीशी खाल्ली आणि तशी ठेवले. कोण खाणार वाग्या काय खा त्यांना ते घरच्या जेवणाची सवय ना त्याच्यामुळे त्यांना असं जास्त आवडत नाही पेडिग्री वगैरे म्हणजे खातात पण असं जास्त नाही खात. हे आता नाश्ता म्हणून मी दिली होती तरी पण बघा थोडीशी ठेवलेली आहे. त्यांना असं भात चिकन असं आवडतं. का आलं बेटा कोण नाही आहे कोण आहे घरात कोण नाही सगळे गेले ना टाटा. आता छान प्रकारे रुळले का एकदम मस्त. आता मला थोडंसं माझं टेन्शन आता कमी होत चाललंय. बघू चला या या पण गाड्या बघूया. थोडंसं तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवते मुंबईचं. कसं ऊन पडलंय बऱ्यापैकी. चला चला आपण आपलं काम करूया. चला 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 बाबा येईल तोपर्यंत. तर सगळ्यात आधी गुड मॉर्निंग सर्वांना आणि नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजलेत मला वाटतं 8:15 झाले असतील. सगळी घरातली मंडळी बाहेर गेलेली आहेत. कुठे ते पण सांगते तुम्हाला. बॅकग्राऊंड म्युझिक का हे असं शूटिंग चालू केलं ना की आवाज त्याच्यामुळे थोडीशी गडबड होते. आता हे काम की ना कंटिन्यू चालू ना त्याच्यामुळे आपण काही करू शकत नाही. तर आता सांगते की घरातलं जे सामान आहे ना आपलं ते सगळं आणायचं आहे. कुणाच्या बाबांना सांगितलं आज तुम्ही जाऊन घेऊन या कारण मलाच हे सगळं पसारा बघून बघून कंटाळा आला आहे. म्हणजे काय ते एकदाचं आणा ते सामान सगळं लावूया आपण मग आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टीतल्या सुरळीत होऊन जातील. एक वस्तू इकडे पडले एक वस्तू तिकडे पडले त्या कपड्यांचा गोंधळ सगळं नुसतं म्हणजे काम कसं डबल होत चाललेलं आहे. त्याच्यामुळे मला आता असं कंटाळा आल्यासारखं झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं तुम्ही काय पण करू आज सगळं घेऊन या. त्याच्यामुळे तिघं पण गेलेत म्हणजे कुणालचे बाबा आणि कुणालचे काका. तर तिघं पण ते गाडीतून छोटं मोठं सामान घेऊन येतील आणि नंतरला मोठं सामान आहे ना ते टेम्पो करून आणणार आहेत. आता आज मला वाटतं आज रात्रीपर्यंत आणतो असे म्हणालेत. आता बघूया म्हणजे मी गेले कित्येक दिवस झाले वाट बघते कधी ते असं कपाट वगैरे सगळं येते म्हणजे व्यवस्थित सगळं लावता येईल पण राहून जातं. पण आज फायनली मला वाटतं येईल असं वाटतंय कारण ना ते पण आता कंटाळे सगळे अडचण बघून आणि घरातून बाहेर नाही पडता येत आहे. त्याच्यामुळे माझं पण जरा अडचण होते. आणि हे बघा हे सगळं लावायचं सगळं सामान सेट करायचं आणि हे सगळं टाकून म्हटलं कुठे जायचं आहे. खूप ठिकाणी मला जायचं आहे. माझी बरीचशी कामं पण पेंडिंग राहिलेली आहेत. हे बघा हे गळ्यातलं पण आहे ते पण करायला जायचं आहे पण साधं आपल्याला वेळच मिळत नाही आहे असं सगळं झालेलं आहे. तुम्हाला भाग्या हा बघा हा शेरू आहे. भाग्या माझ्यासमोर उभा आहे आणि आरशातून बघतोय बाहेर गाड्या वगैरे सर्व. चला आता माझं की नाही पटकन आवरून घेते. म्हटलं आधी व्लॉगला सुरुवात करूया आणि मग म्हटलं आपलं आवरायला घेऊया. तर सुरुवात केलेली आहे. बोल आता काहीतरी. हे काय बनवते तुम्हाला आवाज थोडासा चेंज वाटतो ना. पाहुणे आले तर आमच्याकडे आणि अचानक आलेली पाहुणे ती अचानक आलेली. कुणाला एक मिनिट दाखवत्या तुम्हाला कोण आहे ते. दादा आला एक मिनिट मी जरा बोलते. पॉज कर. फॅन म्हणून तुझा फॅन जरा स्लो कर फॅन. तर जेवण बघा करायला घेतले मी. हे बघा भरता बनवते. फोकस कॅमेरा फोकस हा कॅमेरा ना मध्ये मध्ये फोकस होतो. भरीत बनवते. शेंगदाणे घ्यायचे हे करून मिक्सरमध्ये वाटून आणि आजचा पाहुणा तुम्हाला दाखवते. आत्याला भेटायला आलेला पाहुणा. नाव सांग तुझं सगळ्यांना. माहिती नाही का मी होतो ना पहिल्याच्या व्हिडिओज मध्ये. कधी पहिला कॅमेरामॅन मी होतो आत्याचा नंतर बाकी सगळं आले. का असं आहे काय. हो नाव सांग. आविष्कार. तेव्हा तू लहान होता ना आता मोठा झालास ना 2-3 वर्षांनी. 2-3 वर्ष. मग आज आत्याला भेटायला आलाय तो. हा आविष्कार माझा भाचा
सख्खा भाचा ना? सख्खा एकदम असा ब्लड रिलेशन. ब्लड रिलेशन मला भाचा. तो 2.5-3 वर्षांनी ना आत्याला भेटायला आलाय. अजून काय? अजून काय? काय नाही ना? काय नाही अजून काय. चाललाय बा टाइमपास. आणि शेरू त्याच्या मागे लागलाय मात्र. शेरू घाबरला आता फिलहाल. हा त्याला हेच करतो सारखा भुंकतो त्याच्या अंगावरती. मग आता जरा रिलॅक्स झालेला आहे तो. दाखव त्याला दाखव. बसलाय माझ्या पायाशी. करा तुम्ही काय ते करा, मी माझं जेवण करते. आत्याचा आजचं जेवायला आलाय ना? इम्पॉर्टंट चीज आत्याला आजचं जेवायला आलं. बस भेटल्यानंतर पहिला तिकडे आजचं जेवण खाणं. पहिला आपण तिथे होतो तेव्हा रोज येतात ना आपण पण तिथे आंबेवाडी. आपली चाळ होती तेव्हा काय म्हणजे आठवण आली का भूक लागली का लगेच आत्याकडे धावत. चल आत्या जेवायला का येतो मी जेवायला. आता सगळं लांब लांब झालं ना. चला बनवूया, जे काय आहे ते बनवायचं आणि खायचं. हे बघा मसूरची ना आमटी केली पटकन. अचानक आलेला पाहुणा आणि पापड इथे भाजतात कुणालचे बाबा, जे खूप सध्या बिझी असतात. हा थोडासा भात बनवला. काय हो बाजा. हे बघा हे असं जेवण केलं मी आज. भरीत, मसूरची आमटी, डाळ भात. किती वर्षात जेवण खातोस माझ्या हातचं? 4 ना? 2.5 वर्ष. टेस्ट बदली झाले? तीच आहे का चेंज झाले? बरोबर आहे. तीच आहे. जेव्हा आता काय आत्या येतेच आहे. आता काय जेव्हा मनाला वाटलं तेव्हा यायचं ना. माग्याशिवाय झोपलेत बघ कसे. जेवलेली गाड झोपलेत. हा बघा इथे लोक जेवले मगाशीच. देवा. आणि सर्वजण जेवून झाल्यानंतर थोड्या वेळाने आमच्या सासूबाई बघा आलेल्या आहेत, ज्या रोज येतात दुपारच्या वेळेस. पण काय होतं नेमकं त्यावेळेस माझी शूटिंग बंद असते. पण आज त्या आल्या ना तेव्हा मी म्हटलं त्याला कॅप्चर करूया आणि तुमच्याशी म्हणजे शेअर करते. कारण बऱ्याच आपल्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुमच्या सासूबाई वगैरे कुठे आहेत म्हणून. तर त्यांना जेवायला वाढलं आणि मग जेवता जेवताच आमच्या सर्व गप्पा चालू होत्या. 3घच जण होतो आम्ही. बाकी सर्व मंडळी जेव्हा आहेत ना ती म्हणजे कुणाला वगैरे सगळे ते बाहेरच गेले होते. म्हणजे त्या ना कामाला येतात दुपारच्या वेळेस. मालिशचं काम करतात त्या. लहान मुलांना बघा मालिश करतात ना आणि मग काम झालं का मग त्या इकडे येतात. मग तर सगळं ते आटपलं दुपारचं. आणि हा दुसरा दिवस आहे. सामान घरातलं आणायला सुरुवात केली होती कुणालच्या बाबांनी. सगळ्यात आधी जाऊन ते फ्रीज घेऊन आले आणि छोटं मोठं सामान होतं ना ते सामान म्हणजे काय झालं, त्यांचे जे मित्र आहेत ना एक ते टेम्पो घेऊन त्या साईडला जाणार होते, म्हणजे चारकोप साईडला जाणार होतं जिथं आमचं रेंटचं घर आहे. त्याच्यामुळे कुणालचे बाबा म्हणाले की मी जातोच आहे त्यांच्याबरोबर, तर आपलं थोडंफार सामान घेऊन येतो. म्हटलं ठीक आहे. आणि मग पटकन जाऊन ते सकाळच्या वेळेसच घेऊन आले. आणि कुणालचे काका बघा तिथे झोपलेले दिसतात ना तुम्हाला चटईवरती. तर त्यांची तब्येत ठीक नाही, त्यांना ताप येतो 2 दिवस झाले. त्याच्यामुळे मग म्हणजे खूप त्यांना त्रास होतो. एकदम तब्येत जास्त त्यांची बिघडलेली आहे. त्याच्यामुळे ते आराम करत होते. आणलेलं सर्व सामान होतं ना ते आम्ही तसंच जागेवरती फक्त ठेवून दिलं होतं. म्हणजे साफ वगैरे काहीच केलं नाही, कारण घरातली सर्व कामं पेंडिंग होती. म्हटलं संध्याकाळच्या वेळेस करायला घेऊया. आणि मग दुपारचं सगळं काम आटपलं आणि संध्याकाळच्या वेळेस बघा हे करायला घेतलं. म्हणजे जे डबे वगैरे काय आणलं होतं ना त्यात पण भरपूर असं सामान, इतकं सामान आहे काही लिमिटच नाही त्या सामानाचं. छोटं मोठं बिनकामाचं इतकं सामान, जे सगळं मी ना म्हणजे नको होतं ते सगळं मी काढून टाकलेलं आहे. आणि जे गरजेचं आहे तेच फक्त सामान आहे ना मी ठेवलेलं आहे. म्हणजे घरामध्ये बाई माणूस नसेल तर काय घराची अवस्था होते ह्याचं उदाहरण तर हे आमचं घर सासरचं माझ्या सांगते मी. इतकी घराची अवस्था वाईट आहे की काही सांगू शकत नाही मी. म्हणजे बघून बघून मला इतकं वाईट वाटतं ना. जरा फॅन म्हणतो लबाड माणूस. फोटो भेटलेत आपले, हे बघा फोटोचा अल्बम भेटलाय. जुने पुराणे फोटो आमचे. तर तुम्ही नंतरला हे बघा कोण आहेत हे सुनील पवार दिसतात का तुम्हाला?
यंग मधले सुनील पवार दिसतात. तुम्हाला मी नंतर दाखवी ना, आता जरा वेळ कमी आहे. हे घ्या बसून बसून फोटो बघा. आरो बघ पसारा बघा. आणि फ्रीज, इतका फ्रीज घाण होता हा. मला वाटतं जवळजवळ 2-3 वर्ष साफ नसेल केला, इतका हा फ्रीज घाण होता. आणि तितका क्लीन माझ्या कुणालने केलेला आहे. कुणाल बघू दे रे, मला मी एक दाखवते, डेमो दाखवते. डेमो खालचं केलं तर क्लीन. हे बघा हे वाला हे हा एकदम त्याला ना बेकिंग सोडा लावायला पाहिजे. आता सोडा नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे तरी पण बऱ्यापैकी झालं क्लीन. कोणाला हा अरे हा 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 थांबा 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 थांबा, तुम्हाला मी एक दाखवते फोटो. दे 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 दे. हा बघा, हा माझा फोटो दाखवते तुम्हाला. दिसतोय का? जवळून दाखवते, जवळून जवळून जवळून. कोण आहे बघा, जरा निरखून बघा. दाखवलं आपण फोटो तो नाही अजून दाखवलंय. याच्यात टाकलेलं काय कुठला फोटो आहे हा? कोण आहे काय माहिती या फोटोमध्ये. हा फोटो ठेवू सांभाळून. हे बघा हा फोटो बघा आणि हा फोटो बघा. अरे बघ रे, कोण आहे तुम्हीच सांगा कोण आहे ते. मॅच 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 मॅच. एकदम एकदम जवळून दाखवत्या, जवळून बघा कोण आहे, ओळखा एकदम. यावं कसं दिसतंय ना. हा उघडं लागला मला. कोण आहे, कोण आहे सांग. हे सांगा तुम्ही कोण आहे ते फोटोमध्ये. आणि हे बघा झोपलेत बछडे. कोण आहे. चला चला चला, सामान ठेवायचंय. तिकडे जावा कपाट आणायला. आमच्या अजून कपाट आणायचं बाकी आहे. जाताय ना पुढे कपाट आणायला? कपाटाला जावे ना, थांब ना. आई कधी उशिरा? आईने काय केलंय का काय माहिती नाही केलं असेल, केलं असेल. जावा पटकन. इतकं त्या फ्रीजमध्ये सामान निघालं बापरे. म्हणजे किती वस्तू अशा निघाल्यात ना, ज्या बिनकामाच्या होत्या त्या सगळ्या काढून फेकून दिलेल्या आहेत. आणि चांगल्या चांगल्या वस्तू सगळ्या ठेवलेल्या आहेत. आरव आरव लाजतो बा कसा. लाजरा काय नाही, लाजरा बोका आहे तो. बघा तेव्हा लाजत असतो नुसता. का रे? शहाणा बॉय आहे तो. फक्त एवढा आहे की तो एक बांबू आहे आणि ही काठी आहे माझ्याकडे. माहिती काय काठी म्हणजे काय? मग राग आला की काठी कशा जोरात मारतो तशी जोरात लागते काठी. कोणाला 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 लागते ना? बांबू जोरात लागतो, काठी जोरात लागते. असतोय कसा बांबू पोकळ असतो ना, असं बोलायचं ना. किती मस्त मस्त फोटो. जाऊ दे, आपण नंतरला बघूया, आता वेळ कमी आहे. तर मग अशी तुम्हाला म्हणाली मी की घराची अवस्था खूप वाईट आहे. याबद्दल मी काहीतरी बोलीन तुमच्याशी. सगळं बाहेरचं आवरलं आणि बाकीचे सर्व मंडळी आहेत ना, ते सगळे निघून गेले आपापल्या कामाला म्हणजे फेरफटका मारायला सगळेजण निघून गेले. मी आल्यानंतर किचनमध्ये, आणि किचनमध्ये थोडं छोटं मोठं काम होतं आणि ते आवरायला घेतलं. तर इथे मीठ येणं संपलं होतं. तर मला एका ताईंचा फोन आला होता की प्रिया तू मीठ जेव्हा भरशील ना किचनमध्ये तर प्लास्टिकची बरणी वापरू नकोस, तू काचेच्या बरणीचा वापर कर, ते चांगलं असतं. तर म्हटलं चला हे पण करून बघूया. आणि मग इथे मी काचेची बरणी आहे ना, ती म्हणजे अगोदर ना प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवलं होतं आमच्या सासूबाईंनी. मग ते बरणी मी चेंज केली आणि त्या काचेच्या बरणीमध्ये ते मीठ आहे ना ते भरून ठेवलं. म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी असतात घरासाठी त्या मी सगळ्या करते. तुम्ही जे सांगता ना ते चांगलं आहे, काय आपलं वाईट होत नाही. चांगल्या गोष्टी आहेत, करायला पाहिजे. हे बघ, हे बघा इकडे. हे बघा फायनली सर्व काम आटपून ना आम्ही बसलोय. बाहेरचं आटपलंय आणि इथे बेडरूममध्ये बघा कसा पसारा पडलाय. किती आवरणार. आम्हाला आता कंटाळा आला, थकलो आम्ही, त्याच्यामुळे जरासा आता आराम करतोय. जेवायचं बाकी आहे. हे बघा कसं पडलंय. ए शेरू, हा बघा, हा सध्या मला वाटतं ह्या शेरूचे दात येत आहेत, त्याच्यामुळे ना हा सध्या सगळ्या वस्तू चावायच्या ह्याच्यात असतो. आणि त्या जोडीला आता हा वाघ्या पण. वाघ्या फटका दे ना. हां आलंय आता लाडत आलंय वाघ्या बघा. दोघांची मारामार चालली होती मगापासून, वाघ्या आणि शेरूची. ए शेरा, ए कुणाल, ती मिक्सरची वायर पण आपली आज गेली होती. मिक्सर आपला गेली होती, माझं लक्ष गेलं म्हणून.
मग अशी आपण काम करत ना तेव्हा, नाहीतर ह्यानी आज मिक्सरची वायर पण खाली होती शेरूनी. मिक्सर की नाही इथे उतर ठेवलेला. हां सगळं सगळं सध्या चावायच्या मागे. त्याला ना हे आणायला पाहिजे काहीतरी, हड्डी त्याला आणायला पाहिजे काय. दात ते शिवशिवतात. हा शेरू काय होतं बेटा, दात शिवशिवतात. हे बघा कसं हे बघ, हे असं सगळं चालू असतं. त्याला नवीन दात येतात म्हणून असेल, त्याला आणायला पाहिजे, बाबाला सांगायला पाहिजे. हे बघा हे बघा, हे असं सगळं बाटल्या बिटल्या काही ठेवत नाही सध्या तो. हे वाघ्या इथे, आणि त्या जोडल्या वाघ्या पण आता लागला या. बस त्याला जेवायचं. चला हड्डी खाऊया, हड्डी हड्डी हड्डी. तर आता आपण व्हिडिओची एंडिंग करूया. 2 दिवसाचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते मी. आमचं कपाट काय आलं नाही आहे शेवटी. हां कपाटाला माणसं पण लागतात ना, सगळं लागतं. कंटाळा आलाय हे शिफ्टिंगचं ना, अगदी नकोसं झालं आहे. जाम थकायला झालं आहे आम्हाला. अजून कपाट बाकी आहे, वॉशिंग मशीन बाकी आहे, बेड आणायचं आहे, मोठ्या मोठ्या वस्तू बाकी आहेत. पण ह्या मोठ्या मोठ्या वस्तूंचं काय वाटत नाही आपल्याला. ह्या छोट्या छोट्या वस्तू आहेत ना, त्याच्यामध्ये दमायला होतं. इतकं छोटं छोटं सामान ना नकोसं वाटतं, ते खूप अडचण वाटते. त्याच्यामुळे आता बघूया, अजून मला वाटतं 1-2 दिवस जातील. आणि माझी बरीचशी कामं पेंडिंग आहेत. हे बघा हे गळ्यातलं जे माझं तुटलं होतं ते रिपेअर करायचं आहे. सोऱ्याचं वेळच मिळत नाही मला बाहेर जायला, त्याच्यामुळे राहिलेत. आता हे सगळं झालं ना शिफ्टिंगचं की नंतर मी फ्री होईन आणि मग मी स्वतःकडे लक्ष देणार आहे असं मी ठरवलेलं आहे. सध्या सगळं बाहेरचं बंद असं सगळं आहे. तर चला आता हा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. घरगुती व्हिडिओ शिफ्टिंगचा काही ऑप्शन नाही, कारण नाही बाहेर जाऊ शकत. खूप म्हणजे कालपासून इतकी बिझी आहे ना की कसं कसं शूटिंग केलं ते माझं मला माहिती आहे. घरातली कामं असतात. हां खूप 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 सगळं कामं थोडं लावायचे, भांडी. आणि हे बघा हे असे बघा हैराण करतात. हे बघा हे बघा हे असं हे दोघं जण, त्याच्यामुळे जरा जास्तच. चला बाय बाय सर्वांना.